पप्पू भाजी घेऊन आलाय. हा आज तर परवापेक्षा जास्त वजन आहे. हा आज भरपूर भाज्या होते काय? पूर्ण एक हप्त्यानंतर आणलेले आहेत ना. होय. तिथे मी खाली बसलेलो आहे आणि आता फॅन ऑफ झाल्यावर तुम्ही जरा सांगा की आवाज जरा कमी होतोय की नाही. आणि इथे बघा, कधी पण तुम्ही बाहेरून आलात ना तर असं काहीतरी पाणी किंवा असं ड्रिंक पिया, बरोबर ना मम्मी? बाहेर एवढं तापायला होतंय ना, लगेच एनर्जी जाते. माझ्यासारखीची एनर्जी जाते म्हणजे विचार कर केवढी हीट आहे बाहेर. असं काहीतरी. आता हे मम्मीने काय बनवलं, कैरी पन्ना बनवलंयस ना. एका ग्लासमध्ये किती टाकलं? 4-5 चमचे. कधी पण कोणताही ग्लास ना डायरेक्ट पिऊ नका, पूर्ण गुट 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 आरामात, म्हणजे गुट गुट करून प्या, एकत्र नका पिऊ. रिपीट का करावं लागतं? कारण ते माइंड मध्ये राहतं. मग किती गरम होतोय. अजून का कारण गरम व्हायचं? आता पंखा बंद केलाय ना, कारण साऊंड इफेक्ट म्हणजे बरोबर नाही. बाहेर शांत बसला ना की हवा लागते, चांगला वारा येतो. असं काम करत करत आपण बसतो ना तेव्हा गरम होतो. 5 सिप मध्ये पियालो मी. आता तुम्हाला दाखवूया या पिशवीत काय काय आणलेलं आहे. सर्वात आधी तर डांबे, 10 रुपयाचे डांबे. आणि आता तेल पिशवी आणलेली आहे. ऍक्च्युली ही कोणती तेल पिशवी? ही ऍक्च्युली रिफाइंड आहे. आम्ही रिफाइंड काहीच वापरत नाही. आम्ही ते घाण्यातला तेल असतो ना ते वापरतो. पण आता कसं वापरतो. पण आता सध्या कसं काय मिळत नसल्यामुळे हे आम्हाला ऑप्शन नव्हतं म्हणून हे घ्यावं लागलं. ते जवळ आहे ते, पण ते तिथून आता जाऊन हा सामान आणतो. आता आज हप्त्यानी बरोबर गेलाय. तेव्हा तुम्हाला दाखवलेलं 1 हप्ता पहिलं भाजी दाखवलेली, आता त्याच्यानंतर हा 1 हप्ता. आता तुम्ही ह्याच्यात गॅस करा, ह्याच्यात 2 वस्तू असे सांगा जे मी आणतोच. बरोबर ना? 2 वस्तू असे सांगा जे मी आणतोच. हे लास्ट व्हिडिओ मध्ये पण सांगितलं. तर मी रेकमेंड करतो, म्हणजे तुम्हाला सांगतो ते तुम्ही पण आणले पाहिजे. जर हेल्थी असले पाहिजे तर, हेल्थ चांगली हवी असली तर. बाकीचे असले पाहिजे. फ्रुट्स मिळत नव्हते पण आणले मी फ्रुट्स. 1 डझन केळी, दूध पिशवी आणलेली आहे. दूध पिशवी मिळाली मला. ते नाईट झिरो बल्ब आणला. झिरो बल्ब हवा होता ना. झिरो बल्ब पाहिजे होता. आपले फॅमिली मेंबर जे काय म्हणतात ना ते आपण आपल्या घरात लावलेले आहेत, पण ते झिरो सारखे लावलेले आहेत, पण ते झिरो बल्ब नाही, मोठे बल्ब आहेत. मोठा उजेड येतो त्याचा. आणि जे काय जसं काय सांगतात ना माणसं आणायला, तसं ना आपण नोटपॅडवर लिहून ठेवायचं. हे मम्मीने कधी सांगितलं होतं, पण मी नोटपॅडवर लिहून ठेवल्यामुळे आपण मोबाईलचा पण असा वापर करायचा. आणि सॅनिटायझर पण आमचं संपलेलं होतं, तर सॅनिटायझर आणलेलं आहे परत. अशी बाटली येते आता. आता स्प्रे करायच्या हातावरती. आता वरचे जे काय 4 रुपये उरले होते, म्हणजे टोटल जी अमाऊंट झाली त्याचे 4 रुपये उरले होते ना वरचे, म्हणजे 66 झाले काहीतरी. 366 असे काहीतरी झाले. मग ते बोलतो 4 जल्दीला देऊन टाका, तुमच्या राऊंड फिगर करा. आता इथे आणलेलं आहे स्पेशली कोपऱ्यात ठेवलं होतं. हे काय आणलेलं मी सांग? चिकन. अर्धा किलो चिकन. आज नशिबाने चिकनचं दुकान उघडं झालं एवढ्या दिवसांनी, आणि मी चान्स मारला, चिकन आणून टाकलं. आता ह्याची रेसिपी आपण ट्राय करूया चुलीवर बनवायची, पण काहीतरी वेगळी रेसिपी तुम्हाला मम्मी दाखवणार होती. हे सर्व भाजीपाला मम्मीला सर्व चांगलं धुवायचं आहे. 10 रुपयाची कोथिंबीर. आता ह्याच्यात आहे मम्मीसाठी दही, पहाली टोमॅटो पहाली. त्याने थोडा टाइम तसंच राहू दे, असंच राहू दे खुल्लं. टोमॅटो, बटाटा, लिंबू बघा केवढे महाग मम्मी. 5 रुपयाला एवढूसा छोटूसा लिंबू. बघा 10 रुपयाचे 2. आता आम्ही लिंबू लावलेत आमच्याकडे, येतील आता. गवारी, काकडी, वांगी, थोडीशी वांगी, 4 वांगी. हे आमच्या पुरती एवढे बास झाले. थोडे थोडे करत करत ना आपल्याला बास होते भाजी. वेस्ट पण कशाला घालवायची आणून. टोमॅटो मस्त आहेत ना कच्ची, मी शोधून आणली. टोमॅटो पण म्हणजे शोधावे लागते, नाही तर ते असतात वरती पिकलेले जास्त, फुटलेले असतात. हे मिरची आणि गवारी आहेत. बरोबर आहे सामान तू मागितलेलं. बरोबर आहे. आणि बाहेरून आल्यावर आपले जे जे वस्तू बाहेरचे ते पण आपण असे साईडलाच ठेवायचे सर्व. आणि पिशवी वगैरे धुवून टाकायची. आता मला परत हातपाय धुवायचे का मी आंघोळच करेल आता परत. आणि इथे मम्मी तुम्हाला अजून काय काय टिप देते. मम्मी काय टिप देते तू बाहेर जाताना? भाजी आणायला आपण जातो ना, हप्त्याने एकदा तरी जातो, तेव्हा गर्दी असेल तर लांब उभं राहायचं, कोणाला हात नाही लावायचा,
आणि आल्यावर आपण सॅनिटायझर लावायचं, हातपाय धुवायची, आंघोळ करायची असली तर आंघोळ करायची. समोरच्यानी मास्क घातलाय की नाही घातलाय, पण आपण मास्क घालायचा. आपण मास्क घालायचा. आपण मास्क लावायचं. आणि जे काय वस्तूंना आपण हात लावतो ना ते फक्त कुठे परत कानात नका हात टाकू, नाकात नका हात टाकू, तोंडात तर हात टाकूच नका. हा. आणि जर जमलं तर हे कपड्यांना पण तुम्हाला असं वाटलं असेल की लागले असेल तर कपडे पण तुम्ही काढून ठेवा. हा. किचन मध्ये मम्मीने इथे शेंगा शिजवायला ठेवलेत आणि इकडे रेसिपीची पण आम्ही तयारी करणार आहेत, पण त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो. इथे पाठीमागे मम्मी बसलेली आहे आणि इथे आता तुम्हाला उजेडामध्ये दिसत नाही, तिकडे आमच्यासाठी सेंटा क्लॉसने काहीतरी ठेवलेलं आहे. जादू. जादू. आपल्या आवडीचं इथे आल्यावर माझ्या आवडीचं मला खायला मिळतंय. इकडे जादू बघा. अजून आम्ही त्या टोपल्याला हात नाही लावलेला आहे. बरोबर. घेऊन आम्ही टोपला ठेवलेला आहे. टोपला पण आहे. टोपल्यात तुम्हाला बघा पैसे पण दिसतील. अजून हात नाही लावलेला आपण. आणि इथे बघा काय काय आहे. काय काय गरे आणि कापे गरे. कापे गरे म्हणजे डायरेक्ट खाण्याचे गरे है ना. हो. जे गिलगिलीत नसतात ते सुके असतात ते गरे घेतलेले आहेत. ते कापे गरे. प्राईस पण सांगतो तुम्हाला. हे 20 रुपये आहे बघा. हे 20 रुपये, हे 20 रुपये, हे 10 म्हणजे 70 झाले टोटल. आणि हे 30 रुपये. मी 100 रुपये त्यांना दिले. टोपल्यात टाकून टोपला दिला तर त्यांनी 30 रुपये वापस दिले. बरोबर ना. हे आम्हाला बघा. आता तुम्हाला याच्याबद्दल आपण काहीतरी सांगूया. गावी असल्याचा अजून एक हा फायदा ना की नॅचरली ग्रोन म्हणजे त्यांच्या झाडावरचे हे फणस, बरके ताजे ताजे कापे फणस आहे ना. हे कापा फणस आणि भाजीचा फणस. कापा फणस आणि भाजी फणस हे आपण जेव्हा गावी जाऊ ना तर असेच आपण आजूबाजूवाल्यांकडून घेतलं पाहिजे. कसं त्यांच्या पण जरा पोटा पाण्याचं होतं काहीतरी. आजी एकदा आलेल्या त्याला आम्ही सांगितलं तुम्हाला काय विकायचं असेल तर आमच्याकडे घेऊन हा जे काय तुमचे प्रोडक्ट असेल नॅचरली ग्रोन पहिल्याच इकडे येतात. आणि बघा 70 रुपयाचा इकडे घेतलं मग त्यांचं पण कसं चांगलं वाटलं त्यांना पण. आम्ही एवढं घेतलं. त्यांचं पण थोडं बिझनेस होतं. त्यांना पण थोडे पैसे मिळतात. आम्हाला एवढे लागत नाही, कमी लागतात, पण आम्ही घेतलेले त्यांच्याकडून. एवढे उन्हातून बिचारे आल्या ना. आणि तुम्हाला खरं सांगतो इकडे ऊन बघा. या उन्हात ना मी 2 फेऱ्या पण मारले ना मला एकदम तापायला आणि कडकड एकदम ऊन आहे मग एकदम चक्कर येईल. एकदम चक्कर यायला असे उन्हाने. ते बिचारे एवढ्या उन्हात फिरत होते. सर्वजण हे विचारत असतील मग तुम्ही त्यांचं शूट का नाही घेतलं. हे पण मला तुम्हाला सांगायचं. या अगोदर बघा तिकडे आपलं 60 चुकतोय. अजून तुम्हाला शूटबद्दल पण तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची आहे मला. व्लॉगिंग करणं, शूट करणं पण एवढा इझी पण आणि एवढा डिफिकल्टला मी सांगितलं होतं ना. म्हणून त्यांना कोणाचंही शूट आम्ही तुम्हाला दाखवण्याच्या अगोदर त्यांची परवानगी घेतो आम्ही. कधी पण त्यांना विचारलं जातो की तुमचा आम्ही व्हिडिओ काढू का. ते जर हा बोलले तरच आम्ही व्हिडिओ काढतो. म्हणजे त्यांना पण जे कोणी विकणारे आले होते हे विकणारे त्यांना आम्ही विचारलं की तुमचा आम्ही व्हिडिओ काढू का. ते नाही म्हणाले म्हणून आम्ही त्यांना व्हिडिओमध्ये नाही दाखवलं. तर त्यांचं पण व्हिडिओ घेतला असतं. काही कारण असतं त्यांना नाही शो करायचं तर नाही. पण आम्ही असं सांगतोय की ज्यांना पण आम्ही व्हिडिओमध्ये दाखवतोय किंवा व्हिडिओमध्ये शो करतो ना त्यांची आम्ही परमिशन घेतो. जे प्रँक पण आम्ही जे करतो किंवा जे काही करतो ना व्हिडिओमध्ये त्याची आम्ही नोंद घेतो की त्यांना त्याचा त्रास नाही होणार किंवा ते त्याच्यासाठी फिट आहेत की नाही है ना कोणती गोष्ट. आणि जर व्हिडिओमध्ये येत आहे तर त्यांची परवानगी घ्यावीच लागते आम्हाला आणि आम्ही ती घेतो. एवढं आपण आणलं पण आपल्याला फ्रूट्स नाही मिळाले. मी तर दुकानवाल्याला बोलत होतो की माझ्यासाठी प्लीज फ्रूट्स आण आणि जरा घाण्यातलं तेल असेल ना कुठून चांगलं आपलं रिफाईंड नसतं ते तेल आण बोल. हे त्यांना ऑर्डर दिली होती आणि बोलू फ्रूट्स नाही पण हे पण आपले नॅचरल फ्रूट नाही जॅकफ्रूट. हे आता खायचे असतात. हे सीझनल फ्रूट आहेत आपल्याकडे. आणि आपल्याकडे अजून मेन फ्रूट तर पडलेले आहेत आंबे. चार तरी असतील ना. तू केळी आणली आहेस. केळी आणली आहे म्हणजे आपलं फ्रूट्स असं जेवणासकट आपण फ्रूट्स पण खात राहायचं है ना. दिवसभरात फ्रूट्स पण खायचे आपण. आमच्या डॉगचं पाणी संपलेलं आहे. परत फिल करून तिकडे ठेवायचं आहे. आता आपल्या चॅनलमध्ये जे छोटे मुलं आपल्याला बघत असतील त्यांच्यासाठी जादू. कारण मोठ्या माणसांना हे जादू तर माहितीच आहे. आता मम्मी तू रेसिपी बनवायला झाली ना. आता मम्मीचे कपडे बघा कसे लगेच जादूने चेंज होतील बघा. टॅन बघा तुमची शुभांगी काकू कसे मॅजिकने मी तुमच्या शुभांगी काकूला कशी साडी घातली बघा. चला आता आपण किचनकडे जाऊया. तोपर्यंत मम्मीकडे किचन आवडते. तुम्हाला इथे जेवणामध्ये काय काय दाखवतो आधीच. हे सर्व इन्ग्रेडियंट्स काढून ठेवलेले आहेत. ह्याच्यात आहे भाकरी. ह्याच्या खाली भाकरीच्या खाली आहे दूध नेहमी पियायचं 1 ग्लास. इथे आहे हे घी. साजूक तूप काढला होता मला इथं. ठेचा, बटाटी फ्राय कालची आणि आता ताजी बनवलेली. वा ह्याचा कलर तरी बघा. थांबा गरम आहे. आता माझ्यासाठी तर चिकन बनते आणि मम्मीसाठी बघा. वा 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 किचन पुसायचं काम चालू आहे. काय करत झाडू मारते का. मार. आम्ही आता हवेवरती जरा रेडी करूया सर्व इन्ग्रेडियंट्स. डॉगसाठी आपल्या पाणी रोज ताजाच ठेवायला पाहिजे.
2 कांदे, 2 टोमॅटो जरा हवेवर. मोरिया दिली कापायची. बीज वाचवा आंदोलन चालू आहे आमचा. आणि इथे थोडासा चॉपिंग पॅड न घेता आपण ह्याचा पण वापर करू शकतो. आणि ते ताजं पाणी आणलं की बस आपले डॉगी रेडी असतात पाणी प्यायला. पी पाणी पी पी, लाजू नको पी. तुम्ही विचाराल की एवढं गरमीमध्ये पण तुम्ही बाहेर का बसताय, पण आतल्यापेक्षा बाहेरचं जरा तापमान जरा चांगलं वाटतं इकडचं ना मम्मी. जरा हवा बरं वाटतं जरा फ्री बसायला वाटतं, नॅचरल नेचर बघायला वाटतं सर्व. आतमध्ये फॅन लावून पण गरम होतं. इकडे बघा आता हवा येते बघा, ही तर पाठी बघा दिसते तुम्हाला. हवेचा आवाज येतो की माहीत नाही मला कॅमेऱ्यामध्ये, पण खूप हवा चांगली येते इकडे. पाठी बघा हलतं बघा, जरा टाइमपास पण होतो, जरा वेगळं काहीतरी वाटतं. वेगळं काहीतरी. रेसिपीसाठी मला 2 कांदे घेतले मी, 2 कांदे 2 टोमॅटो घेतले. आता हे जरा कापायला आले बाहेर आणि ते साठ सुकतंय ना आपलं, तिथे पण लक्ष लागेल. थोडं लक्ष पण जातो. आणि ते गोंता का ठेवला बाईकवर आपल्या? ती बाईक तापते ना, तिकडे ऊन येतो ना जरा सकाळचा. म्हणजे आमच्या बाईकसाठी प्रोटेक्शन, म्हणजे तापू नये ना ती जास्त. आणि इकडे बापरे बाप काय ऊन आहे. हेच गरम झालं किती, एकदम जड आहे आणि एकदम घट्ट झालं आहे एकदम. वा वा वा, काही डिटेलमध्ये कापाकापी चालू आहे है ना. नजर लागली, नजर नाही लागली तर असं पाडायचंच असतं तर ते इझी असतं लास्टला. नजर लागली म्हणून ते सरलं. कांदा आपण असा कापतोय ना, कापा कापा कापा. आता तुम्हाला पण सांगतो असं कापत राहायचं, कापा कापा. आता लास्टला कसं मम्मी बोटांवरती येण्याची शक्यता असते ना आता इकडे, तर काय करायचं सांग? आडवा करायचा. हां बरोबर. आता इकडे झालं, आता एवढा झाला. हां आता पुढे नाही चिरू शकत. आता थोडा चिरला तर ते आडवा होणार आहे. ते आडवाच करायचा असो, आडवा करून असं चिरायचा. बरोबर. हे टीप असते कांद्याची. सर्व कोणी शिकवलंय? मम्मीनी. फक्त आपण स्टुडंटनी लक्षात ठेवायचं, काम करायचं व्यवस्थित. डान्सिंग ट्री, डान्सिंग प्लांट हलतच असतो, नाचतच असतो. आता इथे मी हे सर्व भांडी सेपरेट करतोय. का सेपरेट करतोय? आणि हा पाणी बघा, तुम्हाला माहिती असेल ना खाली वेस्टमध्ये आपण टाकतोय. अशी का करायला घेतोय? कारण आता आपल्याला चिकन धुवायचं आहे. ही बघा इकडे चिकनची पिशवी आहे आणि आपण ह्या टोपामध्ये धुणार आहे. ती भांडी मी सर्व साईडला काढून घेतली बघा. का तर नॉनव्हेजमध्ये मिक्स नको व्हायला व्हेज भांडी, कारण आमची मम्मी व्हेज आहे ना. मी काय म्हणतो, इकडे आपण चिकन धुवून घेतोय पण भांडी सर्व मी असं साईडला काढून घेतली. म्हणजे जी भांडी धुवायची आहे ना ती साईडला काढली, मग चिकन धुवून घेतोय पाणी आहे ना. नमस्ते. आज आपण गावाला नवीन पद्धतीचा चिकन बनवूया. आता तुम्हाला पहिलं साहित्य दाखवते. आणि साहित्य कसं आहे माहितीये का, एक आहे तर एक नाही असं गावाला आहे ना. तरी पण मी तुम्हाला कशात ना कशात तरी करून ते नवीन पद्धतीचं चिकन करून दाखवते. आता इथे 2 मोठे कांदे घेतले. हे आलं लसूणची पेस्ट नाही ना, आलं लसूण मी चेचून चांगली बारीक करून घेतली आहे. आणि इथे बदाम घेतले. आता बदामाच्या ठिकाणी आहे ना तुम्ही काजू घ्या. आता माझ्याकडे काजू नाहीत म्हणून बदाम घेतले. आता पण बदाम कशासाठी? ग्रेव्हीसाठी. इथे आपल्याला खोबरं नाही वापरायचं आहे. 2 टोमॅटो घेतले आणि 4-5 मिरची घेतल्या, हिरवी मिरची, हे तुकडे केलेले आहेत. लाल मिरची, लाल सुकी मिरची. आणि आपल्याला इथे मसाले घ्यायचे आहेत. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद. हे मसाले घ्यायचे. आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, तवा ठेवलाय आणि हे आपलं अर्धा किलो चिकन आहे. चिकन स्वच्छ पप्पूने धुतलेलं आहे. आता आपण तवा ठेवलाय, तव्यावरती आहे ना आपण ही बदाम भाजून घ्यायची. आता बदामाच्या ठिकाणी मी बोलले ना तुम्हाला काजू घ्या, 5-6 काजू घ्यायचे. आपले बदाम भाजले. आता गॅस आहे ना बंदच करायचा, तवा तापलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही मिरची गरम करायची. बंद गॅसवर ना? हा बंद गॅस, तवा तापलेला आहे ना. मिरची जरा कुरकुरीत होतात चांगली. तिथे काय ठेवलंय तू गॅसवर? त्या तिथे भात ठेवलाय. म्हणजे कसं माहिती आहे, चिकन शिजायच्या आधी भात शिजेल ना. आता ही मिरची आणि बदाम आहेत ना, हे थंड झाले तव्यावर. आता ते आपण वाटून घ्यायचे. गरम गरम नाही वाटायचे, तव्यावरच मी थंड करून घेतले. अशा करणारे मम्मीची एक्सरसाइज पण. मम्मी तू मिक्सर ना जरा 3ऱ्या फ्लोअरवर ठेवला पाहिजे, एवढं वरती नको ठेवायला है ना. वरती हात नाही पोचत माझा. हो. मात्र पण कसे बुडबुडी जातात, बुडबुड बुडबुड. आमचा डॉग बघा रिलॅक्स.
हात पण लावू देत नाही तर ह्याला धुतलं असं चांगलं. आता इथे बघा मिरची आणि बदाम याची बारीक पेस्ट केली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो वाटायचे आहेत. ह्याच्यामध्येच याच्यामध्ये हे टोमॅटो सुके वाटले होते ना हे? हा ते पहिले सुके वाटून घ्यायचे. ह्याच्यामध्ये गरम टोमॅटो. गरम सुके वाटून घ्यायची आणि त्याच्यानंतर आता टोमॅटो वाटायची. आता आपलं मिक्सरचं काम झालेलं आहे. कोकणी बघा दुसऱ्या मटल्यावर जागा खाली गेलेली आहे. ब्रेकिंग न्यूज, आज से हमारे मिक्सर की जगह चेंज हो गई है. हे जागा चेंज झालेली आहे, सर्वांनी टाळ्या वाजवा. नोट करा. टाळ्या वाजवा. ही चांगली जागा आहे ना वरती, एवढं वरती ठेवण्यापेक्षा. नाही तर लय वर हात करायला लागतो. आता आपल्या इथे भात पण झालेला आहे. आणि भात झाल्याशिवाय आम्ही पुढची प्रोसेस करायला नाही घेणार आहे, बरोबर? नाही तोपर्यंत मी कांदा फ्राय करते ना. हम्म. असं करायचं. नॉनव्हेज असला ना तर व्हेज एका बाजूला करून घ्यायचं. भाजीचा टेम्पो आला. तू भाजी आणली ना? हां, पण ह्यांच्याकडे भाज्या ना मम्मी हा, घरपोच करतात, पण ते जरा महाग असतात हा. महाग असतात ना. हम्म. पण जाऊ दे ना, महाग आणि स्वस्त वेळेवर मिळतात ते बघायचे. आपल्याला बाहेर जायला नको. हो बरोबर, येतील त्या आता. पर्यंत जायला लागतो हा, आता तिकडे टेम्पो येणार. कुठे थांबणार माहिती तो टेम्पो? रस्त्यावर. ते बघा तिकडे येईल बघा. आता इथे पहिला आहे ना मिक्सर काढून ठेवलाय. तुम्हाला ग्रेव्ही दाखवते बघा. मस्त वाटतंय ना. किती भारी झाली ग्रेव्ही हम्म. है ना. आता मी ते टोप ठेवलाय आणि त्याच्यामध्ये तेल टाकलंय. आता त्या तेलामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. हा कांदा चिरलेला आहे. 2 कांदे ना. हा 2 कांदे हे पण वापरून टाक ना. दे. हे साठ टाक, मिरची सगळं टाकायला होत है ना. ते तुला कशाला कापला होता माहिती? हा बारीक कशासाठी? उपमा करायला. उपमा का? पण आज कॅन्सल केला. आता मी फक्त पेस्ट की आलो. हा मग है ना? उपमा नाही केला. कधी कधी आई वडिलांना पण जास्त त्रास नाही द्यायचा मम्मी, बरोबर ना. हा लय आज बनवायला नाही सांगितलं म्हणून त्रास नाही. आज वादात बुड्डा होता खायचा उपमा. ज्यूस बनव त्याची. आता इथे मम्मीसाठी टॉनिक चालू आहे. टॉनिक हा मम्मी हा. काय विचाराल काय आहे तर हे बघा, करेला जामुन ज्यूस मम्मीसाठी स्पेशल. काय करणार, कडू बिडू प्यायला लागतो म्हणून आहे ना. आलिया भोगाशी असावे सादर. काय करणार, पियायला लागतो. आता मिळतंय ना, आता तर पियायचं. 1 बूज ज्यूस मध्ये 2 बूज पाणी, आणि असं पिऊन झाल्यानंतर वरतून थोडा पाणी द्यायचं. असं इथे तुम्हाला किचन साफ दिसतोय ना. साफ दिसतोय म्हणजे हे. हा तुम्ही साफ केलाय. हा ना. हा. मला साफ आवडतं, मला असं घाण आवडत नाही. म्हणजे सर्व बाटल्या बिटल्या मी वरती टाकले. हे सर्व जेवणाचं इकडे ठेवलं. आता हे पसारा आहे म्हणून एवढा. आता रेसिपी झाली की हे सर्व जाणार मम्मी, है ना. जेव्हा आतमध्ये कुकिंग चालू असते तेव्हा मी थोडं बाहेर येतो. इकडे पण लक्ष ठेवायला आणि इकडे हवा खायला. हे बघा आमचं डान्सिंग झाड. तुम्हाला मिरची दिसते, तुम्हाला मिरची नाही टाकायची आहे त्याच्यामध्ये. असंच आम्ही वापरली. अशीच उपम्यासाठी मिरची. आता तुम्ही सांगा इथे काहीच वेळेवर नाही मिळत, तेव्हा मी सुकी मिरची उपम्यामध्ये वापरते. छान लागतं. तरी मी आता एक्सपिरियन्स सांगतो, छान लागतं. येतो. हा, आता तुम्हाला इथे चिकन मध्ये अशी मिरची नाही टाकायची आहे. आणि अजून जरा वरती येऊ शकते तू अशी, है ना. शिकते आमचे पण कॅमेरामॅन आता शिकतात. चिकन जरा होऊ दे लाल. थोडा लाल व्हायला पाहिजे. ठेवलं तर आला ना मला काविल तर काढ त्याच्यातनं. हा, नाही तर माहिती आहे ना काविल तर गरम होतो. इकडे ठेवायचा. मी तर हे ऑब्झर्व केलं, कांदा जेव्हा चांगला गरम होतो आणि असा होतो ना, तर त्याची ग्रेव्ही छान होते. जर तुम्ही कांदा भाजला नाही ना चांगला, तर त्याची ते कांदा दिसतो मी रेसिपी. कांदा राहतो. हा, म्हणजे चांगला आपण जर तेलामध्ये त्याला परतवलं तरचवलं जे काय आहे लाल केला ना, त्याची ग्रेव्ही बनते. ग्रेव्ही छान होते. आता तिथे आपला भात झालेला आहे. गॅस बंद करा. भात झालेला आहे. गॅस बंद करण्याच्या आधी झाले आहे. हा, म्हणजे बघ झाला की नाही, चिकन व्हायच्या आधी आपला भात पण रेडी झाला. झालेला आहे. आता इथे कांदा बघ कसा लाल झालाय. अजून पण लाल नाही झालाय, पण आता लाल होणार. का माहितीये, आपल्याला आलं लसूण टाकायची आहे. आलं लसूण टाकते. तुम्ही पेस्ट टाका. 1 चमचा टाकायची ना. पेस्ट 1 चमचा टाकायची. अशी गाडी सरकवायची. जे सामान संपलं ते साईडला ठेवायचं आणि एक गाडी पुढे सरकवायची. मीठ राहिलेलं आहे. पाणी टाकायचं आहे. आपली पेस्ट सर्व आता फ्राय चांगलं झालंय बघा. कलर बघा. आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत.
हे मसाले म्हणजे गरम मसाला सोडून बाकी सर्व मसाले हळद, टाकायचे. लाल मसाला आणि धना पावडर. हा, हे सर्व टाकायचे. गरम मसाला पण लास्टला टाकणार कारण जरा जरा टेस्ट येते, चांगले स्वाद येतो. आता थोडा त्याच्यामध्ये ना थोडासा पाणी टाकायचं. अशा वेळी दोन गोष्टी होतात मम्मी, काय सांग? एक तर चांगले सुगंध येतो हा, आणि दुसऱ्या शिंका येतात हा. है ना? आता आपल्याला याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. आता चिकन टाकूया. आता ह्याच ग्रेव्हीमध्ये मम्मी आपण बटाटे टाकली असती तरी बटाट्याची भाजी झाली असती, झाली असती. हा. है ना? हो. याच ग्रेव्हीमध्ये आपण कोलंबी टाकली असती तर, कोलंबी फ्राय झाली असती. है ना? हो. टेप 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 लक्षात ठेवा. वाटतोय का कांदा? अजून थोड्या टायमाने कांदा दिसणार नाही. ग्रेव्हीमध्ये जायला सर्व तो. हा. आणि हा आपण अर्धा किलो चिकन आणला होता. हे अर्धा किलो चिकन आहे. ते ताट धुवून दे मला जरा. सांगा, हा ताट धुवून का मागितलेला आहे? कारण हा ताट मम्मीला रेसिपीवर मारायचा आहे. ते झाकण मारायचं आहे त्याच्यावरती. झाकण मारायचं आहे. आपलं चिकन टाकल्यावर पण 2-3 मिनिटं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे आहे ना चिकन थोडं पाणी टाकून आपल्याला शिजवून घेऊया पहिलं 5 मिनिटं. थोडं पाणी टाकते बघा. थोडं पाणी टाकलंय आणि ते आपण 5 मिनिटं शिजवून घेते झाकण ठेवून. गॅस कसा? गॅस फुल आहे. 5 मिनिटं फुल गॅसवर शिजू द्या. मिलते हैं 5 मिनिटं बाद. मिनटा बाद मिलते हैं 5 मिनिट के ब्रेक के बाद. हा. आता इथे आमचे 5 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्हाला दिसतं इकडे वरती पंखा चालू आहे. मला जरा सांगा तुम्ही कमेंटमध्ये की जर पंखा चालू असल्यावर तुम्हाला असा व्हॉईसमध्ये डिस्टर्बन्स वाटतो का? बघा जरा आणि सांगा. आता झाला आपण जाऊया किचनमध्ये. आता मम्मी मी त्यांना म्हणालो ना चला आता जाऊया आपण किचनमध्ये, तर तोंडातून निघणार होतं चिकनमध्ये. मस्त शिजले बघा. वा वा, ह्याला जो सुगंध बाहेरपर्यंत सुगंध आला होता ना मम्मी. आता याच्यामध्ये तू मीठ टाक फक्त आणि गरम मसाला टाक, झाला चिकन तरी रेडी ना? हा. म्हणजे हे आपल्या एक्स्ट्रा हे एक्स्ट्रा म्हणजे वरून. अजून फ्लेवर. हा. हो. हॅलो, काय सुगंध येतोय. वा रे वा, खरं तोंडाला पाणी सुटलं आता. हे असं कांद्यामधलं चिकन झालं, रेडी झालं. आता गावी असं धंदनीत असं पगत बनवतात ना मम्मी, हा झटपट. वाटप टाकून. हा. आता याच्यानंतर काय करायचं आपल्याला आता? आता याच्यामध्ये आपली ग्रेव्ही टाकायची. वा वा, स्पेशल ग्रेव्ही. स्पेशल ग्रेव्ही. कसली? बदाम, टोमॅटो आणि मिरची. ग्रेव्ही. वा वा, एवढा भारी पहिला चिकन आहे, त्याच्यावरती अजून मस्त झणझणीची हे ग्रेव्ही. गावाला येऊन हे आपलं पहिलं चिकन. नाही, असे तर खूप काय बनवलेले आहेत मावशींनी सर्वांनी. हा, पण आपल्या घरातलं माझ्या हातचं. आत्यांनी पण बनवलंय छान छान. हा, माझ्या पण हातची रेसिपी. पण मम्मीची कशी रेसिपी वेगळी आगळी वेगळी असते काहीतरी, है ना मम्मी? स्पेशल असते. काय ना काय मम्मी ना हे बोलतात ना, ढकलम ढकली. नाही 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 तू आता बोलला ढकलम ढकली. काय काहीतरी वेगळं ट्राय करत राहते मम्मी. हा. आणि इकडे एकाची मजा आहे मग कोणाची. तुझी. हा, काहीतरी वेगळं न्यू न्यू रोज असं. ग्रेव्ही आहे ना ती. आता इथे काय राहिलेलं आपलं टाकायचं? गरम मसाला आणि मीठ. एक मला मी तुला पण विचारायचं, आपण जेव्हा रेसिपी बनवतो ना आणि नॉर्मल जेवण बनवतो, रेसिपी चांगली का होते? ते आपण मन लावून करतो तिथल्या तिथे, उभं राहून पूर्ण अटेन्शन देऊन. आणि अजून एक वस्तू जे आपल्याला दिसते, आपण साहित्य काढून ठेवतो. बरोबर. बरोबर ना? आणि त्याच्यामध्ये आपण काढून नाही ठेवत. आणि तिकडे काय बोलतो, चल हे साहित्य नसेल तरी चालतं, चल जाऊ द्या, नाही ना, जाऊ दे. नाही आपण हे बनवत आता नाही. मी कसं उपमा बनवायचं तुला ते कसं हिरवी मिरची नाही होती, मग मी लाल मिरची घेतली. जाऊ दे, लाल मिरची तर लाल मिरची. पण असं ट्रायलमुळे एक नवीन नवीन रेसिपी येतात तुम्ही वरती. हा. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. इथे ग्रेव्ही टाकली आहे पण ढवळली नाही. मीठ टाकते आधी पहिलं. मीठ आपलं चवीप्रमाणे टाकायचं. आणि मीठ आहे ना बरोबर टाकायचं. वाटल्यास तुम्ही चाकून बघा आणि टाका. बाकी व्यवस्थित नसेल ना तर त्या रेसिपीला काय अर्थ नाही. तेच तर मोठी गोष्ट मी तुला सांगतो, तू चिकन खात नाही, व्हेजिटेरियन असून तुझ्या हाताचा तो चिकन आहे ना मम्मी, चिकन बनवणारे पण पाठी पडतील. हा ना. एवढा भारी चिकन बनतं. आता गरम मसाला टाकूया. ढवलू नाही ना. आता पाणी बिनी नाही ओतायचंय, असंच ठेवायचं आहे. किती छान वाटतंय. हा बघा. आणि हेच टेस्टिंग आपल्या शेजाऱ्यांना पण आपल्याला टेस्टिंगला द्यायचे. हा.
म्हणजे शेजारी तर जेवून झोपले असतील, पण ते संध्याकाळी पण खातील मम्मी. हा ते संध्याकाळी पण खातात. आपलं गरम गरम देणं आपलं काम आहे, बरोबर ना? हो. थोडं आवडीने खातील. आणि मम्मी मुंबईला गेल्यावर आठवण काढतील तुझे मग, मग है ना? हा आता थोडासा गॅस मीडियम करते हम्म. आणि जरा 10 मिनिटं ठेवूया आता. कारण ते ग्रेव्ही पण शिजायला पाहिजे, त्यातला टोमॅटो पण शिजायला पाहिजे. फक्त आपण चिकन 5 मिनिटं शिजवलंय, बरोबर. मग 15-20 मिनिटं तर शिजायला लागतो. 20 मिनिटं तर शिजायला लागतोच. हा शिजायला लागतोच. आता आपले चिकन नाही ना, इथे 15 मिनिटं आपल्याला शिजवायचं आहे मीडियम गॅसवर. तुला जे बोलतो ते बोल ना. हा. चिकन किचन मध्ये शिजतंय असे 5 वेळा बोल. चिकन किचन मध्ये शिजतंय, चिकन किचन मध्ये शिजतंय, चिकन किचन मध्ये शिजतंय, चिकन किचन मध्ये शिजतंय, चिकन किचन मध्ये शिजतंय. वा रे वा वा. असं हे तुम्ही पण जरा सांगा. देत आली ते अशीच काव्य मारते टाळी जोरात. लय जोरात मारते. मी तर तिला हात पण लावायला देत नाही मला बाबा. लय जोरात मारते लय ती. जोरात मारते. आता इकडे आपलं चिकन शिजतंय ना. तोपर्यंत चिकन आपण किचन मध्ये शिजतंय हे 5 वेळेला बोला जरा. आता काय करते, ह्याची कसली तयारी? आता घरे काढूया आपण, घरे घेतलेले आहेत ना. घरे घरे घरे. सूप काढा, सूप काढा, सूप काढा, सूप. सूप जरा पुसायला लागेल, धुवायला लागेल मम्मी. आता खाली कोणता घालते आधी बसायला? टेम्पोवाला आलाय, भाजीवाला. बघू ते आण, टोपला आण. इल्ला रसकला माहिती ना. हम्म. आता इथे एकाच व्लॉग मध्ये तुम्हाला काय काय दिसते बघा. आता हे आपले कापे घरे ना, कापे घरे. म्हणजे हे डायरेक्ट आपण खाऊ शकतो ह्याच्यातले घरे. हा खूप छान लागतात ना, खूप म्हणजे खूप छान लागतात. आणि बाकी बघा ते हे भाजीचे घरे आहेत ना मम्मी. ते भाजीचे आहे. हे कापे आज आपण भाजी नाही करत आहे का, माहितीये का? हम्म. आम्ही पहिलंच बनवलंय ना. उद्या उद्या करूया आपण, हे काय प्रॉब्लेम नाही. हे कापे घरे आणि कसले असतात अजून घरे? बरके घरे. बरके घरे म्हणजे एकदम गिलगिलीत असतात ते ना. गिलगिलीत असतात ते. हे आहेत आमचे कापे घरे. चिकट असतो ना, चीक असतो त्याला. ह्याच्यावरती एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याच्यावरती पाणी पियायचं नाही. हे काप्या घऱ्यावरती पाणी नाही. हे खाल्ल्यानंतर पाणी पियायचं नाही. आता असे काढायचे का? हे रेडी आहेत खायला? आता हा पाणी कशाला मागितलं? हात उडवायला, हाताला चिपकतो ना. हे बघ आपले घरे. हे तू खायला घे. खाऊ का? तुला खायला घे. आता तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. चांगले खायचे, चावून चावून. मस्त लागतं एकदम. मस्त ना. आता तुम्ही इकडे विचार कराल, इकडे मम्मी सोलते पण ह्याच्यात फरक का नाही? ह्याच्यात म्हणजे हे जादुई आहे. ह्याच्यात सगळं टाकल्यावर समजतं कसं मम्मी? तू खातो. इकडे मम्मी ह्याच्यात टाकते आणि इकडे तोंडात जाते. अजून सोडले पण नाही एवढे. आणि इकडे आपल्या एवढ्या सोडण्यामध्ये आपला टायमिंग झालेला तिकडे चिकनचा. चिकन झालेलं आहे आपला. 10-15 मिनिटं झाले. गॅस बंद करून घे. त्याला दाखव पहिलं, झाकण खोलून एका हाताने. आता इथे आपण गॅस ऑफ करूया. वा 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 मम्मी एकदम भारी आहे मम्मी, लय भारी ना. लय भारी. आता इथे आपण भाकरी घेऊया, भाकरी आणि आपला झणझणीत चिकन. थाली एकदम रेडी आहे. ह्याच्यात आपण कांदा, लिंबू सर्व घेऊ शकतो, पण मी सुरुवातीला तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसं झालंय. आता इथे आपले फणस सोला मित्र मंडळ आपले काम करत आहेत. जरा साईडला घ्या, कारण इकडे नॉनव्हेज डिपार्टमेंट आले आहे. सर्वात आधी तर आपण चिकन शिजलाय का बघूया. आता तुटल्यावर लगे बघ, त्याला लगेच शिजलाय. मस्त शिजलाय. वा, चिकनला टेस्ट पण काय येते माहिती मम्मी? आपल्या ह्या गावच्या एन्व्हायरमेंट मुळे, गावच्या पर्यावरणामुळे, गावच्या हवेमुळे पण त्याला एक वेगळी चव येते ना. पाण्यामध्ये पण फरक असतो. वा, खूप म्हणजे खूप भारी झालंय म्हणजे. अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा की रेसिपी कशी झाली ती. असंच बनवा. मी ते साहित्य टाकलंय ना, ते तसंच टाका. भाकरी बरोबर अजूनच मस्त. भाकरी काय आता ह्या चिकनला आपण भात मिक्स केला तर बिर्याणी झाली मम्मी. होय ना. तसंच झालं, ते ग्रेव्ही झाली ती बिर्याणीची. इथे बघा मम्मींनी सर्व सोलून घेतलेले आहेत आणि त्याचा एवढं सर्व वेस्ट निघालेलं आहे ना. आता वेस्ट पण आम्ही काय करणार तुम्हाला दाखवतो. आणि आता ह्याचं काय करायचंय, ते उन्हात ठेवतं, ते चिऱ्यावर नेऊन ठेव. हे बघा कापे करायचे ताईसाठी. ताईसाठी. वा रे वा. आपण इथे खातो ना, ताईला नाही ना. आणि हे इथे भाजीचे घरे सुकवते ताईसाठी.
भाजीसाठी भाजीचे गरे भाजीसाठी ताईला भाजी हे ताईला सुकवते अशी. हाटला काढायचे आणि हाटला पण आहे ना फणसाचं मम्मी कसं आहे मम्मी सर्व यूज होतो ना. सर्व हे पण हा, यूज ते आहेत पण दाखवूया. फुकट नाही जात. हे पण आपलं तर हे आहेच. लहान असताना फणस लहान पुसभाजी करतात. छोटा असेल तेव्हा ना. छोटा असेल तेव्हा त्याची पुसभाजी त्याच्या सकट करतात. हो. त्याचे वरचे दाते जरा काढून टाकतात. आणि मोठे त्याचा पण यूज तुम्हाला मोठे दाखवतो. झाल्यावर पण आता ते आपले गाय खाणार. दाखवूया ते पण आपण. हा. आणि इथे बघा हे आपले हे भाजीचे गरे भाजीचे घरे आणि हे आपल्याला उन्हात सुकवायचे आता. उन्हात सुकवायचे. भाजीचे गरे पण उन्हात सुकवायचे. चला माझ्याबरोबर उन्हात तुम्ही पण. आणि इथं तुम्हाला इकडे साठ दाखवतो बघा. हे बघा इकडून कसं सेपरेट झालं बघितलं. गॅप आला बघितलं गॅप. बघू एक ताट आण. मोठा छोटा कर आण. मोठा आण. म्हणजे गॅस जवळची हातोडी आणि हे पण उन्हात टाकायचे सुकवायला. हे भाजीचे आपण चिप्स सुकवतो ना चिप्स. हे गरे सुकवायचे भाजीचे गरे. हे सुकले ना की तुम्हाला भाजी करून दाखवेन. हे काय करायचे. उन्हात नेऊन ठेवू जा. चिऱ्यावर नेऊन ठेवू. हातोडी हे म्हणजे गऱ्यातले हटले आहेत ना हे आता चेचून त्याच्यामध्ये सुकवायचे. चेचून सोलायचे. मी सोलून दाखवते तोपर्यंत ते उन्हात नेऊन ठेवू जा. उन्हात बघा कशी खेळतात आमचे झाडं. फुल बघा कसं आलंय फुल. हे आटला मी चेचून साल काढले. हे कशातले माहितीये का. हे आपले भाजीचे गरे आता सुकवते ना त्याच्यातलेच हाटला आहे. ते विदाऊट हाटला नाही घ्यायचे. त्याच्यातलेच हाटला असे चेचून साल काढून सुकवायचे. हे पण जरा उन्हात ठेवू. आणि हाटला वेगळे सुकवायचे आणि मग सुकल्यानंतर ते एकत्र करून भाजी ठेवायची डब्यात भरून. तुम्ही आमचे व्लॉग ना आता कंटिन्यू बघा म्हणजे तुम्हाला सर्व समजेल ना काय करतो. आणि आता तुम्हाला एक स्पेशल सांगते. हे हाटला बघा. हे हाटला पण असेच होते पोचकाडा सकट. ह्याला पोचकाड बोलतात. पोचकाडा. पोचकाड ह्याला पोचकाड बोलतात. आता हे आहे ना असे असायला पाहिजे सर्व. असे नसायला पाहिजे. का पण असे असला पाहिजे. आता आपल्याला जर फणसाची लागवड करायची असली ना म्हणजे फणसाचं झाड पाहिजे असेल नवीन. नवीन झाड म्हणजे रुजवायचं असेल तर त्याला लागवड बोलतात. लागवड. फणसाची जर लागवड करायची असेल ना तर त्याला असे बिया घ्यायचे पोचकाडा सकट. हे असे नाही. हे बघ आता दाखवते बघ. हे बघ हे काढायचं नाही. हे पोचकाड नाही काढायचं. रिपीट वन्स मोर. आता हे बघ हे आहे ना. हे बघ हे पोचकाड काढलेलं नाही रुजणार. रुजतात पण ते त्याचं चांगलं नाही पीक येत. बरोबर म्हणजे त्याच्या सकट पाहिजे जर रुजवायचं असेल तर. असे पाहिजे. असे रुजवायचे आपण आणि असे नाही रुजवायचे. असे तुम्ही आहे ना 4-4 मातीत टाका किंवा 2-2 टाका. 2-2 टाकले तरी एक झाड तरी येईल. हो 4 टाकायचे एवढे फ्री तर आहेत आपल्याकडे. असे झाड उगवतो. आता ह्याचं काय करायचं. हे जरा उन्हात नेऊन ठेवू जा. फणसाच्या भाजीतले येतील. आता तुम्हाला सर्वांना पाठी ना मम्मी ह्यांचा आवाज येत असेल ना कोणाचा. चिमण्यांचा. आता मला जरा माझ्या मम्मीची कंप्लेंट तुमच्या काकूंची कंप्लेंट तुमच्याकडे करायची आहे का. आता तुम्हाला सांगतो. आता हे बघाय काय आहे. आता आपण एवढं मम्मीला प्रेमाने गिफ्ट आणलं मी. काय माहितीये काय कसं गिफ्ट आहे हे जरा सांगा काय आहे. अरे उघडतच नाही. हे सांगा काय आहे सांगा. काय मम्मी हे. गुडघ्याला बांधायचा पट्टा. कधी बांधतात हे. दुखल्यावर बांधायचा. असं थोडी असं दुखल्यावर दुखायचं जेव्हा आपल्याला माहिती आपला गुडघा दुखतोय ना तर त्यावेळी पण बांधतो. पण जेव्हा बरा झाला ना त्याच्या पण 4-5 दिवस बांधत राहायचा मम्मी. म्हणजे ते कसं परत दुखणार नाही. आता मम्मीचं एवढं केअर केली. मम्मीचं गुडघा दुखायला बंद झाला. आता परत दुखायला लागला. आता बोलतो आता खायला. बसून उठून हे सगळं काम करते ना मग तो पाय असा मोडला जातो ना त्याच्यामुळे कधी दुखतो. म्हणजे असं तुम्ही नाही करायचं. जर बरं होतोय ना तर 3-4 दिवस अजून जरा कंटिन्यू करा. आता उठल्यावर बांधते. हे कंप्लेंट आहे. तुम्ही जरा कमेंट मध्ये सांगा.
काम करताना पट्टा बांधला ना मग खाली बसायला होत नाही. नाही पण आपली केअर पण आपण केली पाहिजे. हा केली पाहिजे. जर हे जरा उन्हात टाकून ये जा तर माझी चोमडेगिरी पण करतो. काय बोलली? चोमडेगिरी करतो चोमडेगिरी माझी चोमडेगिरी करतो तुमच्याशी. आता हे तुला हे गायला द्यायचंय ना काकांच्या. चला काका काकींच्या गायला द्यायचं आहे. पण त्याच्या आधी मी सांगते आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. माझी बबी दमली वाटतं आता. अजून मी जेवली नाही. आता 3:30 झाले. बरोबर आहे, बरोबर आहे. बघा आपले आई वडील कसे राहतात बघा. मग एवढं काम करेपर्यंत एवढं उन्हात टाकायचं होतं ना. बरोबर आहे. हे कसं गरजेचं होतं नाही तर ऊन गेलं असतं आपला. ऊन गेला असता. चल तू जेवायला घे आणि मी देऊन आलो. हा चल गायला देऊन ये. काय काका कुठे चाललात? आमच्या बघा ह्या तुमच्यासाठी. हे आप तिकडे देऊ. सन प्रोटेक्शन आणि इथे आम्ही नजर ठेवायला पण माणसं ठेवलेली आहेत. त्याला बोललोय बरोबर नजर ठेवलं ना तुम्ही कोणाला खायला द्यायचं नाही. तू पण नाही खायचं. डॉगला पण समजतं. आणि तुला तो गाणं माहिती का मम्मी? काय चुपती चलती गर्मी माहिती का? चुपती चलती गर्मी का मौसम आया मौसम ठंडे ठंडे डरमी कूल का. आता मोरीत जाशील. आता डरमी कूल करत करत आता जा आणि जरा शावर खाली जाऊन आंघोळ करून येशील. काम झालेलं ब्लॉगिंग झालेली आपली, जेवण झालेलं, रेसिपी झालेली. आता एकदम मस्त आंघोळ करायची आणि बसायचं. आणि राखण व्हिडिओला करत like पण करा. बसायचं. काय करायची? राखण करत बसायचं. दमलो. आता इथे बघा मम्मीचं काम झालेलं आहे. मम्मीने वस्त्रहरण केलेलं आहे. आणि इथे मम्मीच्या ताटात तुम्ही पण या जेवायला. बघा भाजी बघा. मम्मीचं ताट दाखवल्याशिवाय कसा व्हिडिओ एंड व्हायला मी, बरोबर ना? बरोबर. हे बघा बघा माझं चिकन पण के बघा. बराबर है, चिकन के बराबर. मसाला बघा. मसाला बघा, भात अशी बघा. तुम्हाला भाजी हवी काय सांगा शेवग्याची. असं कोण करतं सांगा? भाजीतच काढून खायचं मम्मी. कशाला डाल बिलची वाट बघत बसायची है ना? डाळ असंच करायचं एकच मस्त पैकी. आणि त्याबरोबर तळलेला बटाटा आणि पण बघा मसालेदार. वा रे वा वा वा. ते पण क्या बात रात्रीच आहे. आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. आणि शेवग्याची शेंगाची आणि बटाटा टाकून भाजी. मेरा क्या चल रहा है, इसका क्या चल रहा है. आणि असे तुम्ही पण सपोर्ट करत राहा. तुमच्यासाठी मोठा थँक्यू.